आणि आता राज्याच्या राजकारणातली सगळ्यात महत्त्वाची बातमी. शिवसेनेप्रमाणे आमचंही चिन्ह जाण्याची शक्यता असल्याची भीती जयंत पाटलांनी आता बोलून दाखवलेली आहे. सत्ताधाऱ्यांकडून ज्या पद्धतीनं दावे केले जातात त्यावरून निवडणूक आयोगानं त्यांना पक्ष आणि पक्षचिन्ह कबूल केल्याचं दिसतंय असा आरोप देखील जयंत पाटलांनी केलेला आहे. मात्र तसं झाल्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं लागेल असं देखील जयंत पाटलांचं म्हणणं आहे. जे आमच्यातून गेलेले आहेत त्यांचा दावा आपण टीव्हीवर बघितला असेल जाहीर भाषणामध्ये, त्यांना निवडणूक आयोगाने कबूल केलेलं दिसतंय की चिन्ह आणि पक्ष त्यांच्याकडे जाणार. त्यामुळे निवडणूक आयोगाचा निर्णय आधीच झालेला जर असेल तर सुप्रीम कोर्ट हाच त्याच्यावरचा उपाय आहे. पण मला वाटतं की जे शिवसेनेच्या बाबतीत घडलं तेच जर राष्ट्रवादीच्या बाबतीत घडलं तर महाराष्ट्रातली जनता हे मान्य करेल असं मला वाटत नाही. आणि मग आणखीन मोठ्या रोषाला भारतीय जनता पक्षाला सामोरं जावं लागेल असं दिसतंय. केंद्रातील सत्तेचा वापर करून गैरवापर करून इलेक्शन कमिशनवर दबाव आणून शिवसेनेच्या बाबतीत जसं झालं तसं राष्ट्रवादीत होईल का अशी शंका असताना मला जे वाटतं की शिवसेनेची केस आणि आमच्या केसमध्ये फार फरक आहे. सर्व न्यायिक बाजी समजून घेतल्यानंतर इलेक्शन कमिशन आमच्याच बाजूने निकाल देणार अशा पद्धतीची खात्री आम्हाला आहे.